नमस्कार विजय दादा. लाईक नंबर 1 तायडे. थँक्यू विजय भावा. कसे आहेत विजय दादा? स्वर्गापेक्षा सुंदर आमचो यो कोकण. येस, स्वर्गापेक्षा सुंदर असा आपलो यो कोकण. राजकुमार दादा नमस्कार. सुभाष दादा नमस्कार. थँक्यू सो मच लाईव्हला आल्याबद्दल. आज आपण एक युनिक गेम खेळणार आहोत. म्हटलं जरा आज काहीतरी असं गेम खेळूया. असं प्रत्येक जण आपल्या आपल्या कामात बिझी असतो, त्यामुळे थोडंसं हटके गेम असणार आहे. गुरुनाथ दादा म्हणताय हाय, लाईक केलं 2 नंबर. थँक्यू सो मच गुरुनाथ दादा. अशोक दादा म्हणताय रॉंग आन्सर ओनली गेम. म्हणजे तोच सांगते आता मी, रॉंग आन्सर ओनली गेम काय आहे. त्याआधी प्रत्येकाने लाईव्हवर आल्यावर प्लीज लाईक करून घ्या. गेम असा आहे की मी प्रश्न विचारणार आहे, त्याचं राईट आन्सर द्यायचं नाही आहे तुम्हाला, रॉंग आन्सर. आणि ते आन्सर एकदम युनिक असलं पाहिजे. आणि जो भरपूर म्हणजे चांगलं आन्सर देईल, चुकीचं आन्सर देईल आणि भारी एखाद्या भारी ह्याने त्याचं मी नाव अनाऊन्स करणार. मला कोणाचं आन्सर आवडलं त्याचं. ओके, तो असा गेम असणार आहे. विजय दादा म्हणतात टिकट्स बुक किया हूँ 13 जून का कुडाळ के लिए, होप टू मीट यू ॲट लिस्ट. दादा मी भेटू शकत नाही, सॉरी. अभिजित दादा म्हणताय 6 नंबर लाईक डन. थँक्यू अभिजित दादा. तर गेम आपण आता स्टार्ट करूया. रॉंग आन्सर ओनली द्यायचं आहे तुम्ही. तर मी पहिला प्रश्न विचारते, त्यामुळे तुम्हाला कळेल की आन्सर कसा असणार आहे. आता बघा हा, आपण रोज सकाळी उठल्यावर सगळ्यात आधी काय करतो? रिअल आन्सर नाही द्यायचं आहे, चुकीचा आन्सर द्यायचा आहे. आपण रोज सकाळी उठल्यावर सगळ्यात आधी काय करतो? जो एकदम असं युनिक तरीके से आन्सर देईल, म्हणजे युनिक तरीकेमधून, त्याचं नाव मी इथं अनाऊन्स करणार. अभिजित दादा म्हणते जेवण करतो. ओके. सकाळी उठल्या उठल्या अभिजित दादा जेवण करतो. गुरुनाथ दादा पण जेवणच करतात. राजकुमार दादा चहा पिता सकाळी उठल्या उठल्या. ओके ओके, अजून कोणाचं काय आन्सर आहे का? सकाळी उठल्या उठल्या आपण काय करतो? रॉंग आन्सर द्यायचं आहे, लक्षात ठेवा. ओनली रॉंग आन्सर गेम. कोण आहे का अजून असं युनिक एकदम भारी आन्सर? सकाळी उठल्या उठल्या आपण काय करतो यावर एकदम भारी असं आन्सर देण्यासारखं आहे का? सीसीवर कोणी रॉंग आन्सर द्यायची आहेत? तर यातलं अभिजित दादांनी खूप छान आन्सर दिलंय. सकाळी उठल्या उठल्या ब्रश नाही करत आम्ही, फक्त डायरेक्ट सकाळी उठल्या उठल्या जेवण करतो. हे आन्सर भारी आहे. नेक्स्ट प्रश्न आहे, चहामध्ये साखर कमी असेल तर आपण त्यात काय टाकतो? चहामध्ये साखर कमी असेल तर आपण त्यात काय टाकतो? मंडळी पटापट जॉईन व्हा. अभिजित दादा पटकन जॉईन व्हा आणि गेम स्टार्ट झालेला आहे मंडळी. मसाला. बाळू बाबा म्हणतात गूळ. रॉंग आन्सर द्यायचा आहे, रॉंग आन्सर. गुरुनाथ दादा म्हणतात मसाला. राजकुमार दादा म्हणतात नमक. हाय देव दादा नमस्कार, स्वागत आहे कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये. तर गुरुनाथ दादा म्हणते, देवदादा म्हणते कशी आहेत? मी मस्त आहे दादा. गेम आहे, गेम स्टार्ट झालेला आहे. रॉंग आन्सर ओनली. चहामध्ये जर साखर कमी झाला तर आपण त्यात काय टाकतो असा प्रश्न आहे. रॉंग आन्सर द्यायचा आहे तुम्हाला. तर इथं मला मसाला हे खूप भारी वाटलं. गुरुनाथ दादांचा आन्सर मला खूप भारी वाटलं. मसाला टाकतो आपण. व्हेरी गुड व्हेरी गुड. गेम मस्त चाललाय. गुरुनाथ दादा व्हेरी नाईस आन्सर. दुधाचा रंग कोणता असतो? देवदादा आन्सर द्या. दुधाचा रंग कोणता असतो? गूळ टाकायचा. साखरेऐवजी गूळ टाकायचा. हे काय आन्सर एवढं आवडलं नाही. असं रॉंग आन्सर टाकायचं आहे. साखरे आणि गूळ सेमच वाटतात ते. मसाला राईट आन्सर. सर्वेश म्हणते ओ सुंदरी. ओके सर्वेश, कसं आहेस? प्लीज लाईक करा. देवदादा, सर्वेश दादा प्लीज लाईक करा पटकन. राजकुमार दादा म्हणतात पिवळा. अरे वा वा वा. गुरुनाथ दादा म्हणतात काळा. मस्त मस्त. विचार करा, जर दुधाचा रंग पिवळा असेल तर कसं वाटेल, आणि काळा असेल तर कसं वाटेल? सर्वेश म्हणतो लाईक डन.
थँक्यू सर्वेश. चिन्मय म्हणतोय हाय ताई. हाय चिन्मय, स्वागत आहे तुझं कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये. हरिश्चंद्र खिलारी मध्ये रामकृष्ण हरी ताई, रामकृष्ण हरी. हरिश्चंद्र दादा गेम मध्ये पार्टिसिपेट करा. अभिजित दादा सांगतायत चॉकलेटी. दुधाचा रंग कसा असतो? रॉंग आन्सर द्यायचा आहे तर कोणी म्हटलंय पिवळा, कोण म्हणते काळा, कोण म्हणते चॉकलेटी. वा वा वा. चहात साखर कमी पडली तर कडुलिंबाची पाने टाका. वा वा वा, काय भारी आन्सर आहे. वा वा वा. चालू झाला का चुकीचं? येस चिन्मय, लेट्स स्टार्ट. अमोल दादा म्हणतायत हाय. अमोल दादा नमस्कार. चला आन्सर द्या. दुधाचा रंग हिरवा असतो. वा वा वा. मला तर मगाचा पिवळा रंग आवडला. दुधाचा पिवळा रंग लय भारी. पुढचा प्रश्न आहे, आपण जेवताना आपण भाजी कशासोबत खातो? जेवताना आपण भाजी कशासोबत खातो? पटकन पटकन आणि युनिक आन्सर द्या. बघू कोणाकोणाचं युनिक आन्सर येते. जो जेवढा हसवेल तेवढे मजा येणार आहे. प्रेम बोलतो दह्यासोबत. भाजी दह्यासोबत खातो. दह्यासोबत खाऊ शकतो भाजी, एवढं काही नाही. असं जरा काहीतरी युनिक द्या आन्सर. हट्टा सोबत खातो भाजी. हा हट्टा कोण आहे? गुरुदादाने तांदळासोबत. तांदळासोबत तर खातच ना. भातासोबत, हातासोबत. हा हे आन्सर बरोबर आहे. हातासोबत भाजी खातो. ये देवदादा, व्हेरी नाईस व्हेरी नाईस. अजून कोण देणार आहे का आन्सर? रॉंग आन्सर द्यायचा आहे. जेवढं तुम्ही रॉंग आन्सर द्याल आणि खूप चांगलं द्याल तेवढी मजा येणार आहे. पुढचा प्रश्न घालते मी. नाही, दह्यासोबत भाज्या वगैरे खातात. म्हणजे ह्याच्यामध्ये जरी तू आमटीमध्ये दही घातलीस ना तरी छान लागते बघ. अभिजित दादा म्हणते पाण्यास बरोबर. वा रे वा, हे पण भारी आहे आन्सर. राईट. पुढचं, उन्हाळ्यात खूप गरमी झाल्यावर आपण अंगात काय घालतो? उन्हाळ्यात खूप गरमी झाल्यावर अंगात आपण काय घालतो? बघू कोणाला काय काय आन्सर देत आहेत ती मंडळी. पटापट सीसीवर जॉईन व्हा. रेनकोट. प्रेमचं पण भरपूर आन्सर छान आहे. चिन्मय पण रेनकोटच बोलतोय. स्वेटर. वा राजकुमार दादा, वा वा वा. गरमी झाल्यावर स्वेटर घालतोय. हा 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 हा. अजून कोणाला येतंय का? कोणी सांगू शकतं का रॉंग आन्सर? गरमी झाल्यावर आपण अंगात काय घालतो? रेनकोट नसेल तर मी तर ताडपत्री घेतो. चिली चाइल्ड बेअर. चाइल्ड बेअर चिली पावडर म्हणताय काय? वा वा, खूप छान आन्सर येत आहेत. अभिजित दादा म्हणताय स्वेटर. झाडाची केळीची पानं घालावीत. चिन्मय, व्हेरी गुड व्हेरी गुड. हे आन्सर मला आवडलं बघ. केळीची पानं घालावीत गरम जात असेल तर, है ना? लय भारी, एक नंबर. पुढचं पाचवा प्रश्न आहे, रात्री झोपताना डोळे काय करावे लागतात? रात्री झोपताना डोळे काय करावे लागतात? बघू कोण आन्सर सांगते पटकी मंडळी. लवकर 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 कमेंट करा. सांगा सांगा, रात्री झोपताना डोळे काय करावे लागतात? माझी कमेंट दिसत नाही का? नाही दादा, मला दिसलीच नाही इथं. कोजडी पांघरून घेतो हातासोबत. ही नाही दिसली मला कमेंट. एकदा स्वाईप करा आणि चालू परत करा. ऐश्वर्याला म्हणते डोळे फ्रीज मध्ये ठेवून गार झोप येते ना. राजकुमार दादा म्हणतात उघडे ठेवावे. असं आहे, रात्री झोपताना डोळे काय करावे लागतात असा प्रश्न आहे. उघडे ठेवावे लागतात. ओके. चिन्मय बोलते माताई माझी कमेंट पण दिसत नाहीये तुम्हाला. नाही रे, मला दिसत. एकदा स्वाईप करा आणि परत या लाईव्हला. डोळे उघडू ठेवून झोपावे लागते. येस राजकुमार दादा, व्हेरी नाईस. रात्री झोपताना डोळे तिचा विचार करतात. नाही दादा, एवढं काय नाही. अमोल दादा म्हणतायत फ्लाईट मोडला टाकावे लागतात. येस, हे भारी वाटतंय आन्सर. माझी कमेंट अशोक दादा, काय यार कोणाचे कमेंट का दिसत नाहीयेत मला?
सुरेश दादा म्हणते बाहेर काढून ठेवावे लागतात. वा रे वा. एकदा सर्वांनी बॅग जा आणि पुन्हा एकदा लाईव्ह चालू करा. समजलं का मंडळी? एक डोळा उघडा ठेवून तर एक डोळा बंद करून झोपतात. मानू दादा जा, नमस्कार, हाय म्हणताय. हाय चिन्मय, प्लीज एकदा लाईव्ह बंद करा आणि चालू करा बघू. पुढचा, मोबाईल चार्जिंग संपल्यावर आपण तो कुठे ठेवतो? डोळ्या आजाद करावं लागतंय. ओ हो हो, सांगा सांगा. मोबाईल चार्जिंग संपल्यावर आपण तो कुठे ठेवतो? मोबाईल चार्जिंग संपल्यावर आपण तो कुठे ठेवतो? अरे वा, अभिजित दादा म्हणतात. अभिजित दादा म्हणतात पोटावर. देव दादा म्हणतात पाण्यात ठेवतो मोबाईल. दोघांची पण आन्सर भारी येते. चार्जिंग लावतो नाही, मोबाईल चार्जिंग संपल्यावर कुठे आपण चार्जिंगला लावतो. पण रॉंग आन्सर द्यायचा आहे दादा. गेम असा आहे की रॉंग आन्सर. चिन्मय म्हणते डोक्यावर. वा वा वा. अजून सांगा मंडळी, तुमच्यापैकी कोणी कोणी सीसीवर असणाऱ्यांनी सांगा. रूम मध्ये टाकून देतो. अरे युनिक आन्सर द्या यार, हसून हसून लोटपोट व्हायला पाहिजे अशी आन्सर काहीतरी द्या. वा, प्रेमने खूप छान दिलंय. मोबाईल चार्जिंग संपली की गॅस चालू करून तव्यावर ठेवतात. वा रे वा. अशोक दादा म्हणतात तांदळाच्या डब्यात. बाई, मी काय आन्सर देऊ शकते माहितीये? टॉयलेटच्या सीटवर. टॉयलेटच्या सीटवर मोबाईल चार्जिंग करून झाल्या संपल्यावर टॉयलेटच्या सीटवर ठेवायचं. कसं आहे आन्सर? गाडीच्या टायर खाली अमोल दादा म्हणतायत. सुरज दादा असतायत, अभिजित दादा पण असतायत. माझं काल दुखायला लागले मंडळी. युनिक आहे. येस, युनिक आहे. लय बेकार उत्तर होता. अरे अशी उत्तर द्या जरा, काहीतरी फनी उत्तर द्या. इथं कोण सभ्य आहे? मंडळी माझे काल दुखायला लागले रे देवा. भाजी चिरण्यासाठी आपण काय वापरतो? भाजी चिरण्यासाठी आपण काय वापरतो? कमेंट करा, कमेंट करा पटकन. ताई माझी परत कमेंट दिसत नाही यार. का दिसत नाही? थांब, मी तुला ब्लू देते. थांब. कोयता तलवार. वा वा वा. फनी उत्तर द्यायचं की बॅड? फनी उत्तर पाहिजे, बॅड नको. फनी उत्तर. एकदम बॅड दिलं तर मला वाचायलाच लाज वाटेल. मटार वापरतो. मटार. ओके, सुरेश दादांचा मेसेज दिसत नाहीये. सांगा सांगा सांगा. ग्रँडर. ओके, सुरेश दादा म्हणतात ग्रँडर. हाय पोरी. सुधाकर गिरे म्हणते हाय पोरी, तू माझ्या मुलीसारखी आहे. नमस्कार सुधाकर दादा, स्वागत आहे. लाकडी तलवार. ओके, मी सांगू का? हा प्रश्न स्किप झाला. कसं काय? भाजी चिरण्यासाठी आपण काय वापरतो? जेवण झालं का पोरी? नाही दादा, जेवण नाही झाले, ऑफिस मध्ये आहे. ओके ओके. भाजी चिरण्यासाठी आपण काय वापरतो हा प्रश्न आहे. चुकीचा आन्सर द्यायचा आहे मंडळी. तर सुधाकर दादा वगैरे सगळ्यांनी जॉईन व्हा आणि सीसीवर असणाऱ्यांनी पण आन्सर द्या. रॉंग आन्सर द्यायचे, युनिक आन्सर देऊ शकता, फनी आन्सर पण देऊ शकता तुम्ही. याचं माझ्या कमेंट हाईड होत आहेत, जातो मी. देव दादा एकदा हे करा आणि परत या लाईव्हला. राजकुमार दादा म्हणते सावन. वा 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 वा. अमोल दादा म्हणताय बहकांची डोकी छान कापू शकतात, त्यापेक्षा भारी कोणी कापू शकत नाही. भाजी चिरण्यासाठी लाटणे वापरतात. वा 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 वा. ताई दातांनी चिरली तर चालेल का? हो, एकदम चालेल, एकदम चालेल. स्वाईप केलं 2 वेळात. देव दादा मी तुम्हाला ब्लू देते. जाताना मला फक्त सांगा तुम्ही जाणार आहात ते, म्हणजे तुमची कमेंट दिसेल.
भाजी चिरण्यासाठी सराटा वापरतात. ओके, बायकांची म्हणायचं होतं. बायकांची बायकांची डोकी छान कापू शकतात. ओके ओके. सुरेश दादा, अमोल दादा, चिन्मयमध्ये भाजी चिरण्यासाठी सराटा वापरताय. मी सांगू का? भाजी कापण्यासाठी टॉयलेटचा ब्रश पण वापरू शकतो आपण. भाजी चिरण्यासाठी आपण टॉयलेटचा ब्रश पण वापरू शकतो. हे भगवान. मुकेश जोशी मध्ये रामकृष्ण हरिताई, जेवण झालं का? नाही दादा, जेवण नाही झालंय. श्रद्धाताई, माझी या प्रीती आला प्रीत कळे ना. श्रद्धाताई, चुकीची आन्सर देऊची असत. शी मॅडम, शी झाली साधू. अजून तिकडेच आहे ही पोरं. अभिजित दादा होते शी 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 शी. हे भगवान. अरे काहीतरी फनी आन्सर द्या रे. पुढचं हा. केस विंचरण्यासाठी कशाचा वापर करतात? केस विंचरण्यासाठी आपण कशाचा वापर करतो? श्रद्धाताई, चुकीचा आन्सर द्यायचा हा. फनी चुकीचा आन्सर. गावी गेली का? परवा जाणार का श्रद्धाताई? परवा जाणार आहे मॅडम. ऍडमिट करावं लागेल त्याच्याने चिरलं तर. देवदादामध्ये प्रत्येक खायची गोष्ट टॉयलेटनेच माझेच जात आहे. टॉयलेट मध्येच जाते. ओके येस. मग राजकुमार दादा म्हणते हातोड्याने केस विंचर. बाई माझं दात दुखले. अभिजित दादा म्हणतात कात्रीचा. श्रद्धाताई म्हणते ट्रिमर. अभिजित दादा कात्रीचा. अशोक दादा म्हणते घोळ. अश्कवाला म्हणते जेसीबीचा वापर करतात, सरळ सेटिंग होते. वा वा वा. देवदादा तर भारी सांगतायत. वस्तरा. काय हसते खुदू खुदू भारी. निखिल रोस्ट स्टोरीज. नमस्कार दादा निखिल दादा, कसे आहात तुम्ही? कुठून आहात नक्की सांगा आणि या गेमला जॉईन व्हा. माझे तर गाल दुखायला लागले हसून हसून. चिन्मय बोलते केस विंचरण्यासाठी झाडाची मुळे वापरावी. वा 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 वा. अमोल दादा म्हणतात बायकांचे केस विंचरायला जेसीबीचा वापर करून. मुकेश दादा म्हणतात विठ्ठलाचा अभंग बोला ताई. दादा आता सध्या गेम चालू आहे त्यामुळे विठ्ठलाचे अभंग मी नक्की पुढच्या लाईव्ह मध्ये नक्की बोलेल. मुकेश दादा. सुरेश बोलतात टॉयलेटचा ब्रश. एक नंबर. बाय, टेक केअर बाय नू. गो श्रद्धा ताई जातं की त्या गो. पुढचा प्रश्न घालते मंडळी. पटकन सीसीवर असणार आणि कमेंट करा आणि लाईक करा मंडळी. माझा आज गाल वाटतो भरपूर दुखणार आहे. आपण कपडे कशाने धुतो? आपण कपडे कशाने धुतो? बरा नाही गो. ओके शारदाताई, ठीक आहे ठीक आहे. बाय बाय, टेक केअर. अभिजित टॉयलेट नाही. भगवान. आपण कपडे कशाने धुतो तर रॉंग आन्सर दिलाय. टॉयलेट नाही. ब्रश पर्यंत ठीक होत. राजकुमार ताई, तुम्ही खरे बोलताय ना? लबाड बोलणे शिकवत आहात. ताई तुम्ही खरे बोलणार आहे ना? लबाड बोलणे शिकवत. ऐक दादा, थोडासा एक काय म्हणतात ते हे लाईव्ह मी खूप विचार करून असं घेतलंय. कधी कधी आपल्या लाईफ मध्ये आपण कामामध्ये एवढं बिझी होऊन जातो, हसणंच विसरतो. त्यासाठी हे लाईव्ह आहे आजचं. मी पण माझ्या कामात विसरून गेलेली हसणं वगैरे. जा झोप, नाहीतर येडा होशील. आज सगळ्यांका येडा करूचा. श्रद्धा ताई तू थांब मग. चिन्मय बोलते कपडे खराट्याने धुतो. अरे देवदादा गेले कुठे? देवदादा आहात का तुम्ही लाईव्हला? प्रेम बोलते कपडे धुवायला वॉशिंग मशीन नाही, शेजाऱ्यांची जीप वापरतात, सगळ्यात जास्त तीच फिरते. लय भारी. सुरेश दादा टॉयलेटच्याच ब्रशने. सगळी कामं टॉयलेटच्याच ब्रशने करायची आहे ना? काय ग बाई. हार्पिकने. हो अभिजित दादा म्हणते हार्पिकने. जलिमा म्हणते यू फ्रॉम. हाय जलिमा, आय एम फ्रॉम महाराष्ट्र.
प्लीज आन्सर मी. रॉंग आन्सर ओनली गिव मी. शरयू हाय प्रीतीताई म्हणते लाईक डन. थँक्यू शरयू. कशी आहेस तू? चिन्मय म्हणते मी कितीतरी दिवसांनी हसत आहे. म्हणूनच यार सगळ्यांना सगळी प्रत्येकाच्या लाईफमध्ये थोडी बिझी असतात, त्यामुळे एक प्रयत्न आहे हा. झलिमा म्हणते तुझे फ्रेंड्स सेटिंग करून देते का? ओके करून देते की. हो हो करून देते. कोणत्या फ्रेंडशी करून द्यायची ती मला सांग फक्त झलिमा. माय मॅडम कुठून? चिन्मय बोलते जर कोणी आजारी पडलं तर डॉक्टर श्रद्धा दिदींकडे जावं. येस श्रद्धाताई. शरयू म्हणते जेवण झालं का? शरयू जेवण तर बनवलंय पण जेवायचं आहे शरयू सोबत. अगं ती मॅरिड आहे तू, मग काय फायदा ना, तू माझ्याशी कर. ओके फ्रेंडशिप. इश्कॉलला म्हणते मी सोडून कोणाशी पण दे. माझ्याशी कर म्हणते तिला. नेक्स्ट क्वेश्चन आहे, पोळी लाटण्यासाठी कशाची गरज असते? पोळी लाटण्यासाठी कशाची गरज असते? हाय तुषार दादा. नमस्कार ताई म्हणते. इश्कॉलला म्हणते मी सोडून कोणाशी पण दे. ओके तुषार दादा आपला गेम आहे रॉंग आन्सर ओनली गेम आहे. फनी आन्सर द्यायची आहे. शरवी म्हणते झलिमा रॉंग नंबर आहे मी. वाईफची. काय वाईफची? राजकुमार मी पण विवाहित आहे. इथं सगळे विवाहित आहेत. जनार्दन दादा म्हणते ड्रम. ड्रमने लाटणं पोळी लाटायच्या. सूरज दादा म्हणते रोड रोलर. लय आन्सर. डॉक्टर श्रद्धाताई पेशंटची गर्दी होईल म्हणून गेल्या. येस आज सगळे येडे होणार आहेत. तुषार दादा म्हणते कोण बनेगा करोडपती. येस तुषार दादा आज तुम्ही आन्सर देणार आहात बघा. अभिजित दादा फुकरीची ती फू करतो ती. अरे वा वा मस्त मस्त. शरयू हो का? येस झलिमा. शरयू म्हणते पोळी लाटण्यासाठी चमच्याची गरज असते. वा शरयू व्हेरी नाईस आन्सर. सूरज म्हणतोय सुरेश दादा म्हणते आय एम सिंगल. बघा शरयू नाव काय कधीचं. झलिमा सुरेश दादा सिंगल आहेत. इश्कॉला पोळी लाटण्यासाठी लाटणे नाही रोड रोलर लागतो. येस बुलडोजर. वा वा. अमोल दादा म्हणतात. अभिजित दादा हा. शरयू म्हणते झलिमा हो. पोपी लाटण्यासाठी बायकोची गरज असते. बरोबर आहे. लाटी असून काय फायदा ना ग झलिमा. हो बायकोची गरज असते. हे कोणाला लक्षात आलं नाही. मी सिंगल हायला देवा मला पोरगी पटू दे. मी सिंगल हाय देवा मला एक पटू दे. सूरज दादा झलिमा सिंगल आहे. हे भगवान माझं तर थोडं दुखायला लागलं हसून हसून. पोळी लाटण्यासाठी चुलणीतली फुकणी वापरा. या चिन्मय हे वाचे क्वेश्चन विचारत आहे का? हा मी प्रश्न विचारणार, त्याची चुकीची आन्सर द्यायची आहेत. फनी क्वेश्चन आहेत. झलिमा म्हणते टिंका. जनार्दन दादा हसतायत बघा नाव काढा मग. झलिमा म्हणते यू सो फनी. हे आज तर फनीच असणार आहे. शर्वी म्हणते झलिमा कशाने आहे सिंगल. अभिजित दादा ती झलिमा मला तर बाहुबली मधली हिरोईन दिसते. वाट चुकली की काय? स्कॉलर होते फुकणीने पोळी लाटली जाऊ शकते, आपल्याला पोळी लाटायची नाही. झलिमा म्हणते प्रीती यू फ्रॉम जिल्हा कोणता? सिंधुदुर्ग आहे मी. सिंधुदुर्गातली. कोकण. तुषार दादा मी पण विचारतो प्रश्न. हा विचारा. चिन्मय म्हणते दीदी कमेंट पटापटा वाचा की. झलिमा म्हणते शरयू गर्लफ्रेंड नाही माझी. ओके नेक्स्ट प्रश्न आहे, मिरची चवीला कशी असते? मिरची चवीला कशी असते? फनी आन्सर पाहिजे हा मंडळी. मिरची चवीला कशी असते? हाय प्रतीक्षा ताई नमस्कार. रॉंग आन्सर द्यायचा आहे प्रतीक्षा ताई. मिरची चवीला कशी असते? शरवी म्हणते गोड. अभिजित दादा म्हणते गोड. शरवी म्हणते तुरट. शरवी म्हणते सुरेश दादा म्हणते स्वीट असते. शरवी म्हणते आंबट. झलिमा म्हणते पाकिस्तान. यू फ्रॉम? अरे नाही कोकण. राजकुमार दादा म्हणते खारट. इश्कॉलला म्हणते चवीला
मिरची चवीला गोड असते म्हणून लोक खाताना पाणी पितात. वा वा वा. मिरची चवीला खवट असते. वा वा वा. चिन्मय लय आन्सर भारी. नेक्स्ट क्वेश्चन सांगते मी. आंबट चवीसाठी भाजीत काय टाकतात? आंबट चवीसाठी भाजीत काय टाकतात? आंबट चवीसाठी भाजीत काय टाकतात? तूप. अभिजित साखर. चिन्मयमध्ये कचरा टाकतात. प्रतीक्षाताई म्हणते चिंच. प्रतीक्षाताई चुकीचा आन्सर द्यायचा आहे. चिंच मग टाकतातच पण चुकीचा आन्सर द्यायचा आहे. सूरज दादा म्हणते दारू टाकतात. काय ग? पाकिस्तान. यू फ्रॉम? आय एम फ्रॉम महाराष्ट्र. इश्कवाला प्रेम मध्ये आंबट चवीसाठी भाजीत चॉकलेट टाकतात. शेफची स्पेशल रेसिपी. वा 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 वा. कोण कोण हार्पिक पण वापरतात. हा वा वा वा. लय भारी. ताई मी जेवून येतो थांबा बरं का. हो हो आहे मी 3 पर्यंत आहे. फिनाईल. ओके. लय भारी. पुढचा एकदम असं वेगळं सांगते. यूट्यूबवर व्हिडिओ बघण्यासाठी काय चालू करावं लागतं? यूट्यूबवर व्हिडिओ बघण्यासाठी काय चालू करावं लागतं? अलिमा म्हणते प्रतीक्षा यू फ्रॉम. जेवण करत असताना निलेश राणेंचं बोलणं ऐकावं. भाजी ऑटोमॅटिक आंबट लागणार. अरे बापरे. सुरेश दादा म्हणतात मोबाईल. रेडिओ चालू करावं लागतं. ओके. यूट्यूबवर व्हिडिओ बघण्यासाठी रेडिओ चालू करावा लागतो. ओके. अजून कोणाचं काहीतरी असेल तर सांगा की. यूट्यूबवर व्हिडिओ बघायला वाटीला अगरबत्ती दाखवावी लागते. ओके. मन बनवावं लागतं. हे मात्र खरं आहे. मन यूट्यूबवर व्हिडिओ बघण्यासाठी पहिलं मन बनवावं लागतं. हे राईट आन्सर आहे. हो हो हो. अजून कोणीतरी द्या काहीतरी चांगली चांगली आन्सर मंडळी. सीसीवर असणाऱ्यांपैकी. जनार्दन दादा गुणरत्न सदाची आठवण गुणरत्न सदाची आठवण यायला हवी. ओके. हे कोण आहे गुणरत्न सदा? जनार्दन दादा गुणरत्न सदा कोण आहे? सांगा सांगा मंडळी कोण आहे ही गुणरत्न सदा? नेक्स्ट प्रश्न आहे. भूक लागल्यावर पोटात काय ओरडतं? भूक लागल्यावर पोटात काय ओरडतं? पहिलवान आहे तो. ओके ओके. माझं तर वाचलंच नाही. वाचलं ना रे. यूट्यूबवर व्हिडिओ बघायला वाटीची अगरबत्ती दाखवावी लागते. गेली कावळे तर आरडतातच. सूरज दादा ढेकर. काय ओरडते? वा वा प्रतीक्षा दे. मस्त आन्सर. सध्या गुणरत्नाचे व्हिडिओ बघ एकदा. ओके ओके. सध्या गुणरत्न. भूक लागल्यावर पोटात काय ओरडते? प्रतीक्षा कुठची आहे? अमोल दादा म्हणजे प्रतीक्षा ऍडव्होकेट आहे. बालिश ऍडव्होकेट आहे. जनार्दन दादा हसतायत. इश्कवलं भूक लागल्यावर पोटात वडापाव वाला ओरडतो गरम गरम घेऊन जा. येस. हे आन्सर मला आवडलं. वा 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 वा. ताई प्रश्न विचारू का? दादा आज फनी गेम चालू आहे दादा. वा वा. राजकुमार दादा म्हणतात बेंडूक. प्रतीक्षा ताई मध्ये शिर्डीमध्ये असते मी. ओके. सुरेश दादा म्हणते ताई जलिमाचा विषय काय आहे ते बघा. लय कमेंट करत आहे. करू दे रे कमेंट. तू बोल की तिच्याशी. यू फ्रॉम विचारते सगळ्यांना ती. लाईव्ह वर कमेंट कशाने टाईप करतात? लाईव्ह वर कमेंट कशाने टाईप करतात? ताई दाजी पण चष्मा घालतात का? नाही दादा त्यांना नाहीये चष्मा. प्रीतीताईचा चष्मा कोणासारखा आहे? कोणासारखा आहे? प्रीती फेक आहेत आयडी. हा मला माहिती आहे फेक आहे ती आयडी. असू दे रे आपल्याला काय करायचंय. तुषार दादा उद्या घेऊ मग पोलीस भरती क्वेश्चन. ओके तुषार दादा. मंडे आहे माझा टायमिंग. मंडेला घेतो दादा. राजकुमार दादा म्हणते पाय
इश्कॉलला म्हणते पत्र लिहून. ओके. अभिजित दादा म्हणतात डोळ्याने. माझा आन्सर आहे यूट्यूबवर कमेंट आपण मनाने टाईप करतो. नक्की बरं. येस तुषार दादा. देवदादा म्हणते सॉरी कामात अडकलो जावं लागलं मला प्रीती. ओके तुषार दादा, सॉरी देवदादा. आता पुढचा प्रश्न, जास्त खोटं बोलल्यावर काय होतं? जास्त खोटं बोलल्यावर काय होतं? नाच बसंती नाच, नाच बसंती नाच. डोळ्याने किंवा दगडाने. चला चला सांगा बघू. जास्त खोटं बोलल्यावर काय होतं? प्रेम होतं जास्त खोटं बोललं की. ओके. सत्य बाहेर येतं. ओके. फुटबॉल. राईट आन्सर. सत्य बाहेर येतं जास्त खोटं बोललं की. हे मात्र कराय. सुरेश दादा म्हणताय ताई प्लीज मी एक कमेंट करू का पोलीस भरती करण्याविषयी? हो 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 सुरेश दादा करा करा. प्रतीक्षा ताई म्हणते चांगलं होतं भलं. अमोल दादा म्हणते पंतप्रधान होतं खोटं बोलल्याने. अभिजित दादा म्हणते आनंद भेटतो. वा वा काय आन्सर दिलात पोरांनो. जनानं 2 ठेवून द्याव्या वाटतं. अभिजित दादा म्हणते आनंद भेटतो. श्रीमंत होतं. राजकुमार दादा म्हणतायत अभिजित दादा म्हणते आनंद भेटतो. वा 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 खूप आन्सर भारी दिलात म्हणते. खूप आन्सर भारी. जलिमा म्हणते अमोल. अमोल कोण? जास्त खोटं बोलल्यावर वायफाय पण डिस्कनेक्टेड होतं. वा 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 लय भारी आन्सर. पुढचं, उन्हाळ्यात कोकणात काय खायला मिळतं? उन्हाळ्यात कोकणात काय खायला मिळतं? बघू किती चांगली चांगली आन्सर. देवदादा मला जावं लागेल माफ करा. हो देवदादा ओके ओके पुन्हा टाइम भेटेल तर नक्की या. इश्कॉलर म्हणते खजूर. वा वा वा. सुरेश दादा म्हणते आता जे लाईव्हला जॉईन आहेत किती लोक पोलीस भरतीची तयारी करत आहेत? मंडळी सांगा आता लाईव्ह मध्ये आहेत त्यापैकी किती जण पोलीस भरतीची तयारी करत आहेत सांगा. जनादा दादा जास्त खोटं बोललं की आणखी एक गर्लफ्रेंड भेटते. वा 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 लय भारी. नरद खूप सेट असणार. रत्नगिले म्हणजे काय? अभिजित दादा माती पाणी. वा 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 माती पाणी भेटतं जास्त. नाही कोकणात काय भेटतं? खोटं बोलून मतदान घेता येतं. वा वा. प्रशांत दादा म्हणतात हॅलो ताई. हॅलो प्रशांत दादा. मला माझा प्रश्न आहे उन्हाळ्यात कोकणात काय मिळतं? काय खायला मिळतं? ओके प्रतीक्षा ताई. मी सांगू कोकणात शिव्या खायला भेटतात मायेच्या. नारळ पाणी, गाजर, कोळसे पण खाऊ शकता, पेट्रोल पण खाऊ शकता. राजकुमार दादा म्हणतात पेट्रोल महाग झालं ते नाही भेटणार कोकणात. खरं बोलायचं नाही. येस खरं बोलायचं नाहीये. शिव्या खायला भेटतात कोकणात. माती आणि पाणी. नेक्स्ट क्वेश्चन आहे परीक्षेमध्ये कॉपी करताना पकडलं की सर काय करतात? प्रशांत दादा म्हणते ताई चुकीचे आन्सर द्यायचे का ताई? हो दादा चुकीचा आन्सर द्यायचे. परीक्षेत कॉपी करताना सापडलं की सर काय करतात? लाईक करा मंडळी. ज्यांनी लाईक नाही केले त्यांनी प्लीज लाईक करा चॅनलला. एक मोठे नारळ कितीला भेटते? 50 रुपये 60 रुपये. सुरेश दादा म्हणते 101 रुपया दक्षिणा देतात. वा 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 लय भारी याचं. प्रशांत पेपर लिहून देतात परत. पेपर परत लिहून देतात. भारी भारी बक्षीस देतात. वा वा वा. प्रेम मध्ये परीक्षेत कॉपी करताना पकडलं तर सर आन्सर शीट नाही थेट लग्नाचं कार्ड देतात आणि तुझं काही होणार नाही असं सांगतात. हे भारी आहे. मान
मान सन्मानाने घरी पाठवतात जनार्दन दादा सांगतायत. जलिमा म्हणते माय व्ही इकडे तर 300 भेटते. ओके 300 भेटते का? 30 भेटते. ओके. अभिजित दादा प्रेमाने सांगतात पटकन पटकन लिही. ओके प्रेमाने सांगतात पटकन लिही. ओके ओके ओके. भारी आहेत. काय काय सगळ्यांचे सर काय काय सांगतात ते बघा. मी आता लाईव्ह वर काय करत आहे सांगा सांगा. मी इथं लाईव्ह वर काय करत आहे सांगा पटकन. ला आहे शहाळ. इकडे पण 70लाच आहे. नाचत आहे. अजून जलिमा म्हणते मी येतो रत्नागिरीले. येस येस रत्नागिरीले ये. प्रशांत सुरेश दादा म्हणते जेवत आहात. गाणे गातात प्रशांत दादा म्हणतात. झोपले. हे भगवान. झाली म्हणते गोवाला जायचं तू भेटशील का? नाही मी नाही भेटू शकत. विलास काळे म्हणते दीदी देदे जेवण करून घे ग भूक लागली असेल. विलास दादा भूक तर लागली आहे पण मिस्टरांसोबतच जेवणार मी. राजकुमार दादा म्हणते आजचे चंद्रपूरचे तापमान 44 आणि वर्धा 47. ओ माय गॉड. मी अकोला अमरावतीकर आहे. ओके ओके. नाव काय आहे तुझं? गोवा वाले बीच में. ताई तुम्ही जम्मू काश्मीर वरून आले का? नाही येणार आहे दादा. प्रशांत दादा परवा बसणार आहे. इश्कोला मी एक प्रश्न विचारू का? हा विचार. जनार्दन दादा म्हणते आमचं पण वाच. जनार्दन दादा कुठे आहे तुमची कमेंट? जनार्दन दादा मला कमेंटच नाही आली तुमची. कुठे गेले जनार्दन? आमचं पण वाच कुठे बोलले ते? ऍक्टिव्हिटी मध्ये बघते. सगळ्यांना वेड्यात काढून पैसे मिळवायची तयारी. सगळ्यात भारी आन्सर. सगळ्यांना वेड्यात काढून पैसे मिळवायची तयारी. लय भारी आन्सर. वर्धा जगात 7 नंबर वर. गर्मीमध्ये का? जलिमा अकोला 1 नंबर जगात. जर डासांनी जिम जॉईन केलं तर ब्लड प्रेशर वाढतील की मसल? धाराशिव रेड झोन आहे टेम्परेचर मध्ये. बापरे. प्रशांत मध्ये ताई 25 तारखेपासून बंद आहे का गोवा जाण्यासाठी? माहिती नाही मला. होय म्हणजे ते वॉटर ऍक्टिव्हिटी ज्या असतात ना त्याच्यासाठी बंद केलंय. आतमध्ये समुद्रात नाही जायला देणार आहेत. गोपाल वर्मा म्हणते नमस्कार प्रीतीजी. नमस्कार गोपाल दादा. नमस्कार. प्लीज लाईक करा सगळ्यांनी. ज्यांनी प्लीज लाईक नाही केले त्यांनी प्लीज लाईक करा. काय चाललंय प्रमोद दादा मध्ये? काय चाललंय ताई तुझं? प्रमोद दादा गेम चालला आहे. रॉंग आन्सर द्यायचा आहे प्रश्नांची. जेवलीस का? नाही प्रमोद दादा. तुम्ही जेवलात का? गोपाल दादा म्हणते लाईक डन. थँक्यू. इश्कोला म्हणते पुढे विचार. अभिजित दादा म्हणताय नेक्स्ट क्वेश्चन. जनार्दन दादा म्हणतात अभिजित दादा म्हणताय नेक्स्ट क्वेश्चन. ओके. प्रेम बोलते पुढे विचार. जनार्दन दादा म्हणतात ऊन पडलं आहे जास्त घेऊ नको. नशा करणं वाईट आहे. काय ते नशा करणं घेऊ नको? गोपाल दादा म्हणतात विचारा. ओके. लग्नात नवरीच्या गळ्यात काय बांधतात? लग्नात नवरीच्या गळ्यात काय बांधतात? मंडळी प्लीज कमेंट करा पटकन आणि लाईक करा. आणि नवीन जे मेंबर आहेत सीसीवर आहेत त्यांनी कमेंट करा. दोरा बांधतात. गोपाल दादा हसतायत. दोरा बांधतात. ओके ओके. अजून कोणाला काय आन्सर येऊ शकतं एकदम फनी? हो राजकुमार दादा. नवऱ्याने आर्मीतली आणून ठेवली आहे तीच पिते. पॅटर्न वेगळा. हाय पॅटर्न वेगळा. नमस्कार. कुठून आहात?
करदुरा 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 बांधतात. ओके. अभिजित दादा म्हणताय लोणा. प्रेम बोलते लग्नात नवरीच्या गळ्यात वायफाय राउटर बांधतात म्हणजे नवरा कायम कनेक्टेड राहील. येस, असं आन्सर पाहिजे यार. लय भारी. अरे माझं हसून हसून तोंड दुखलं. हे मस्त आहे. लग्नात नवरीच्या गळ्यात वायफाय राउटर बांधतात म्हणजे कायम कनेक्टेड राहील. मी तेच म्हणत आहे, नशा करणं वाईट. ओके. अभिजित दादा म्हणतात लोणा. निखिल दादा म्हणतात पुणे हिअर. हाय निखिल, आय एम फ्रॉम सिंधुदुर्ग. गोपाल दादा म्हणतात मोबाईल बांधतात. ओके. राजकुमार दादा म्हणते आज खोटं बोलायचं आहे ना म्हणून विचारलं. दे टाळी. आज एकदम फुल धमाल आहे. आठवड्यातनं एकदा तरी अशी पाहिजे ना रिलॅक्स. निलेश दादा यायला पाहिजे होता, तो मस्त आन्सर दिली असती. शाळेत आपल्याला कोण शिकवतं? शाळेत आपल्याला कोण शिकवतं? मग खूप दिवसाईच ऍक्टिव्ह होतील. येस. निखिल दादा म्हणतात नेव्हिगेशन किट बांधतात. गोपाल दादा म्हणते शिपाई. राजकुमार दादा म्हणते कॅमेरा बांधायला पाहिजे. वा वा वा. म्हणजे आम्ही काय मस्त उत्तर देत नाही. नाही नाही, तू पण खूप आन्सर चांगलं देतो रे प्रेम. कॅमेरा बांधायला पाहिजे. प्रशांत दादा म्हणतात मी. क्राफ्ट कॉर्नर म्हणतात टीचर. नाही, रॉंग आन्सर द्यायचं आहे. क्राफ्ट कॉर्नर टीचर शिकवतात ना शाळेत, मग याचं रॉंग आन्सर काय असणार आहे? ॲडव्होकेट. बेंच शिकवते. वा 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 निखिल दादा. इश्कवाला म्हणते आपल्या शाळेत आपल्याला शिक्षक नाही, अटेंडन्स शीट शिकवते. वा वा वा, लय भारी. राजकुमार दादा म्हणते गर्लफ्रेंड. हे भारी लय आन्सर. गर्लफ्रेंड शिकवते आपल्याला शाळेत यायला, अभ्यास करायला. अमोल दादा म्हणते शाळेच्या खिडक्या शिकवतात. वा वा वा. क्राफ्ट कॉर्नर म्हणते आताच मला माहित नव्हतं. अच्छा, मला माहित नव्हतं. ओके ओके. रॉंग आन्सर द्यायची आहेत आणि खूप छान आन्सर द्यायची आहेत. अभिजित दादा म्हणतात आई वडील. जनार्दन दादा माझा मित्र. हा, सगळं शिकवतो जनार्दन तुमचा मित्र. गोपाल दादा म्हणते कंडक्टर. प्रशांत दादा म्हणते झाडे शिकवतात. वा वा, खूप छान आन्सर दिलीत मंडळी. वा, हे भगवान. भुंकणारा प्राणी कोणता? भुंकणारा प्राणी कोणता? सुनीता ताई म्हणते गुगल आणि युट्यूबचे गुप्त एजंट. हे भगवान, सुनीता ताई लय भारी आन्सर दिलात. क्रेझी कार्टून मध्ये परिस्थिती शिकवते. वा वा वा. निखिल दादा म्हणतात बहीण. भुंकणारा प्राणी बहीण. राजकुमार दादा म्हणतात माणूस. वा वा वा. प्रशांत दादा म्हणते माझी बहीण. जास्त तर लोकांची बहिणीच आन्सर आहेत. माझी गर्लफ्रेंड. जनार्दन दादा म्हणतात. सुनीता ताई म्हणते नो. सुनीता ताई. बापरे. माझं तोंड दुखलं रे देवा. इतर सुनीता ताईंसाठी क्लॅपिंग करा. सुनीता ताईंचा आन्सर बघा. नाही ग. हाय ग बाबा. सुनीता ताई लय भारी बोल दादा मध्ये बायका भुंकण्याशिवाय काहीच करू शकत नाही. इश्कवाला मध्ये भुंकणारा प्राणी कोणता? एक्झामच्या आधीचा पेपर दाखवशील ना? भुंकणारा प्राणी कोणता? एक्झामच्या आधीचा मित्र पेपर दाखवशील ना? ओके.
राजकुमारचा नवरा नाही ताई, बायका असतात. ओ माय गॉड, जनार्दन दादा एवढं पण खरं बोलू नये. सुनीता ताई तुम्हाला सांगते म्यूट आहे, म्यूट करून सुनीता ताई आन्सर देत आहेत. प्रेम बोलतोय सुनीता ताई खरं नाही, खोटं उत्तर द्यायचं आहे. धीरज दादा म्हणतो काय इज हाऊ स्पीड म्हणजे निखिल दादा म्हणते म्हाताऱ्या बाया. बापरे, खूप भारी आन्सर देता मंडळी तुम्ही. उंदीर कोणाला घाबरून पळतो? उंदीर कोणाला घाबरून पळतो सांगा पटकन. हा ट्रायपॉड नीट राहत नाही बघा. जनार्दन निखिल दादा म्हणते मला. जनार्दन दादा म्हणतात बायकांना. संदेश दादा म्हणते मांजरन. चुकीचा आन्सर द्यायचे संदेश दादा. सुनीता ताई म्हणते प्रीती आला. हे भगवान. जनार्दन राजकुमार दादा म्हणतात गर्लफ्रेंडला. ओके बाई, कसली आन्सर दिलात रे. माझे तर गाल दुखायला लागले, खूप दुखणार आहेत गाल. अरे द्या की आन्सर. 13 लोक बघतायत, सांगा. रॉंग आन्सर द्यायचंय. उंदीर कोणाला घाबरतो? रॉंग आन्सर द्यायचं आहे. CC वर असणाऱ्यांनी. नवीन आहात तर द्या पटकन आन्सर मंडळी. एवढा कसला विचार करताय? आणि आपलं रोज लाईव्ह असतं, समजलं का मंडळी? रोज लाईव्ह असतं, रोज लाईव्हला येऊ शकता तुम्ही. फडणवीस साहेबांच्या बायकोचं गाणं ऐकलं की उंदीर घाबरतो. इश्कॉलेला म्हणते उंदीर मांजरीला नाही, रॅट किलर ऑफर ऐकून. ओके. फुटबॉल म्हणते बायकोला. वा वा वा. जनार्दन दादा म्हणतात गर्लफ्रेंड भाजून खाईल की त्याला, म्हणून घाबरतो का? कोकणच्या प्रीती आला. वा वा, मला लय भारी. इश्कॉलर म्हणते इकडे ऑफिस मध्ये काम करा आणि कमेंट्स पण करा. हे भगवान. संदेश, अरे कोणती सायली यायची होती, सायली आलीच नाही. संदेश दादा म्हणते आमच्या ताईला म्हणजे तुम्हाला. ओके थँक्यू. उंदरालाच मीच घाबरते, मला काय उंदीर घाबरणार. तुम्हाला किस्सा सांगू का? इकडे क्वार्टर्स मध्ये ना कसा काय उंदीर आला काय माहिती. एक छोटस पिल्लू होतं आणि मी त्या कपाट मध्ये ना चहाचे कप वगैरे ठेवलेले आणि त्या कपाट मी ते आता परीक्षा झाल्यावर सगळं ते पुस्तकं वगैरे आणि ते बाजूला सगळं सरळ ठेवत होती. सुनीता ताई म्हणते जिम ट्रेनरला. ओके. प्रीती ताईला संदेश दादा म्हणतात. ओके. तर कसं काय झालं माहितीये, मी बघितलं म्हटलं हे ते थर्माकोल असं चुरा झालेला होता, म्हणजे कुरतडलेला. मला डाऊट आला की इथं उंदीर असणारच आहे. मग मी हळूहळू सगळं सामान, म्हणजे पुस्तकं वगैरे होती तिथं कपाटात खाली ठेवलेली, ती काढली, सामान सगळं काढलं आणि बघते तर काय छोटा उंदीर एवढासाच होता, एवढासा छोटासा पिल्लू होतं. आणि मी यांना फोन केला की लवकर या लवकर या, इथं काहीतरी आहे आणि तुमचे सगळे कपडे खराब, उंदराने सगळे खराब करून ठेवले. मग त्यांना राग आला. नाहीतर मी त्यांना सांगितलं असतं ना की उंदीर आलाय या इथं मारायला, तर मला ओरडले असते. आणि मी काय केलं माहितीये, एक बाटली कापली आणि बाटली नाही त्याला ना असं झाकूनच ठेवलं तर, पण नंतर जेव्हा मी खोललं तेव्हा तो कुठेतरी गायबच झालेला. प्रेम बोलतोय फडणवीस साहेबां बोलल्याबद्दल त्यांच्या बायकोच्या गाण्यापेक्षा जास्त आदर दिला प्रशांत चौधरी यांनी. प्रशांत दादा म्हणतात उंदीर माणसाला घाबरतो कारण त्याला माहित आहे मोदक मध्ये औषध घालून माणूस मारून टाकणार म्हणून घाबरतो. वा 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 वा. लवकर या रायफल घेऊन. हो मी पण होते. सुनीता आणि मी ना सुनीता ताईंना सांगायला गेले, सुनीता ताई चला ना त्या उंदराला पळवा. सुनीता ताई म्हणते मी बाकी कोणाला पण मारेल पण उंदराला नाही मारणार, मला भीती वाटते.
अमोल दादा म्हणते जर कोणी खरंच एक्झामची तयारी करत असेल तर प्रीतीमुळे नक्कीच नापास होणार. बहुतेक हिचा असाच काहीतरी प्लॅन दिसतो. अरे यार कसलं, मी तसं नाही. एक दिवस तुम्हाला जरा रिलॅक्स पाहिजे ना डोक्याला, म्हणून मी हा गेम ठेवलाय. केव्हीपी हाय. इश्कॉला म्हणते थोडं काम करून येतो. प्रश्न संपली नाही पाहिजे. ओके लगेच येतो 10 मिनिटात. ओके प्रेम. चहा गाळण्यासाठी काय वापरतात तुम्ही? धीरज बोलते तुम्ही कोणाला घाबरतात? मी सगळ्यांनाच घाबरते. उंदीर, शिपकली, कॉकरोच यांना, सापाला नाही घाबरत. केव्हीपी कुठून आता? एक सिंधुदुर्गातून आहे मी. प्रशांत म्हणतोय ताई मला एकदा उंदराने खूप त्रास दिला, झोपेतून उठवले मग मी पाईपने मारले त्याला. बापरे. मला पण एक उंदरांचा किस्सा आठवतोय. मी गावी होती म्हणजे माहेरी, तेव्हा आई आणि भाऊ पूर्ण घरात उंदीर फिरतात. रात्री झोपल्यावर उशावरून वगैरे गेला आणि माझ्या पायावरून गेला, म्हणून आईने बघितलं तर उंदीर घरात आलेले सगळे. आई आणि भाऊ मारताय आणि मी ह्याच्या सोप्यावर वगैरे मम्मी तो अशी करत. आई म्हणते का बस तिथे बस, बघू नको. ओढणी काय होता प्रश्न? चहा गाळण्यासाठी काय वापर? ओढणी. वा राजकुमार दादा मस्त आन्सर दिला. ओढणी ओढणी. हो का रामचंद्र दादा? माझ्या पाठीमागे साप आहे का? मला चावला होता ताई, इंजेक्शन घ्यायला लागले. बापरे बापरे. केव्हीपी म्हणते साडीचा पदर. साडीच्या पदरने चहा गाळायचं का? वा वा वा, आन्सर मस्त आहे. उंदीर चावणं खूप बेकार आहे ना. मच्छरदाणीने. वा वा, चहा मच्छरदाणीने पण गाळू शकतो. वा वा वा, मस्त मस्त. अजून कोणाचे आहेत काय आन्सर? चाळणीने. येस, चाळणीने पण गाळू शकतो. हाताने. नेक्स्ट क्वेश्चन आहे. आता मी असं सिनेमॅटिकचं सांगते जरा. सिनेमॅटिक क्वेश्चन. दिलवाले दुल्हनिया ले जाएंगे मध्ये शाहरुख खान ट्रेनच्या दारात उभा राहून कोणासाठी हात पुढे करतो? रॉंग आन्सर द्यायचा हा. दिलवाले दुल्हनिया ले जाएंगे मध्ये शाहरुख खान ट्रेनच्या दारात उभा राहून कोणासाठी हात पुढे करतो? ओके अमोल दादा. सलमान खान. राजकुमार दादा होते नरेंद्र मोदी. ओके. अमरीश पुरी. एका मुलीसाठी. किशोर शर्मा मध्ये नरेंद्र मोदी. नमस्कार किशोर दादा. अजून काहीतरी युनिक आन्सर द्या मस्तपैकी. समोसावाल्याचा. वा वा वा. प्रशांत दादा म्हणते ताई माझी फेवरेट अभिनेत्री आहे दीपिका पादुकोण. हो का? वा वा वा. मला काय माहित. येते का आन्सर? दिलवाले दुल्हनिया ले जाएंगे मध्ये शाहरुख खान ट्रेनच्या दारात उभा राहून कोणासाठी हात पुढे उभा करतो? अभिजित बिचकुले. किशोर दादा म्हणते नाही वड्यावाल्याचा. वा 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 वा, मस्त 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 आन्सर दिला.
रामचंद्र कशा आहात आपण? कोकणची प्रीती झिंटा आपण. मी मस्त आहे रामचंद्र दादा, तुम्ही कसे आहात? बिडीवाल्यासाठी येस, बिडीवाल्यासाठी. नेक्स्ट क्वेश्चन. थ्री इडियट सिनेमात आमिर खान सायलेन्सरच्या भाषणात चमत्कार शब्दाऐवजी कोणता शब्द बदलतो? थ्री इडियट पिक्चरमध्ये आमिर खान सायलेन्सरच्या भाषणात चमत्कार शब्दाऐवजी कोणता शब्द बदलतो? सांगा बघू. कहाँ से आ जाते हैं कितने सारे लोग. वाह वाह वाह. सत्कार, घे डबल, आमरस. वा वा वा. सॉरी तुम्ही लेडीज आहात पण तरी सुद्धा बलात्कार हा शब्द होता थ्री इडियट मध्ये. हा बलात्कार होता. हो, चमत्कार बलात्कारच हा शब्द होता. संदेश दादा म्हणतात गरे. नेक्स्ट. क्रिश सिनेमात ऋतिक रोशनकडे कोणत्या सुपर पॉवर शक्ती असतात? सांगा सांगा. सांगा ना. क्रिश सिनेमात ऋतिक रोशनकडे कोणत्या सुपर पॉवर्स असतात? रामचंद्र दादा तुम्हाला काय माहिती आहे ते सांगा. मोल दादा म्हणताय मी काय करतोय माझंच मला माहित नाही. तो शाहरुख खान कोणासाठी काय करतो त्याचं मला काय करायचं. धीरज दादा म्हणते माइंड रीडिंग. प्रशांत दादा म्हणते मृत्युंजय मंत्र होता ताई. किशोर दादा म्हणते हे सारे प्रश्न MPSC साठी आहे का? नाही, हे आहेत फनी क्वेश्चन. गलगले आले. सुजित दादा म्हणतात गलगले सावळा ते दनादन चित्रपटातील पावर. KVP खबीज घुसला होता अंगात, बहुतेक भीक मागण्यासाठी केला असेल. तर मंडळी असे छान प्रश्न झाले तर मजा आली. लग्नाच्या पंक्तीत सगळ्यात आधी जेवणाचं ताट मिळवण्याची शक्ती. वा वा वा, हे सगळ्यात भारी. आपण अयर द्यायच्या आधी पहिलं जेवायला जातो लग्नात, है ना. ऋतिकने मला सांगितलं नाही लाईव्ह संपलं की विचारेन. ओके राजकुमार दादा. जनार्दन दादा स्नॅक ला घे काय तर. गॉडफादर दादा नमस्कार, स्वागत आहे कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये. मंडळी मी 2 मिनिटासाठी कॅमेरा ऑफ करते. आता आपण गप्पा मारू फक्त. संदेश दादा म्हणतात गावात कधी येतलच ताई? शनिवारी बसतले दादा परवा. हे प्रश्न कुठल्या परीक्षेमध्ये विचारतात? कोकणची प्रीती या प्रश्नांमध्ये, कोकणची प्रीती या भरतीमध्ये विचारतात लाईव्ह मध्ये. संदेश दादा म्हणते आंबे संपले. काय माहिती, आमका तसे आंबे पण आवडत नाहीत की. कॉक्रोच पार्टी अकाउंट बंद झालं. येस, कॉक्रोच पार्टी अकाउंट बंद झालं का? वा वा वा. आता कॉक्रोचांना मारायचं. ब्रँड चेंज कर, बाटल्यांचा आवाज येतोय. हो का? कुठले मग डॉक्टर ब्रँडी मागवायची का? वडील लाईक करा, चॅनलला जॉईन व्हा. खय उतरतलस कुडाळात. जनार्दन दादा म्हणताय देशी.
आता मला सांगा तुमच्यापैकी खरं आन्सर द्यायचं. आता खरं आन्सर द्यायचं. हा तुमच्यापैकी कोण कोण घेतंय मला सांगा. दारू पितंय मला कमेंट करून सांगा. तुमच्यापैकी खरं आन्सर द्या. ज्यांच्यात हिंमत असेल ते आन्सर देणार. लाईव्ह असणाऱ्यांपैकी कोण कोण पितं, दारू पितं, हे मला आन्सर द्यायचं. मी पाचतो म्हणताय दादा. गॉडफादर म्हणते ताई तुला पण बोलले ते कॉक्रोच. हो का? मी कॉक्रोचच आहे. कॉक्रोच. मी पाचतो. पिणाऱ्यां जे पितात त्यांनी सांगा मी पितो म्हणून. जे बघू आज कोणात हिंमत आहे की कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये येऊन सांगावं की हो मी पितो. या लाईव्ह मध्ये प्रश्न विचारून कोणाला नोकरी मिळणार? मिळू शकते नोकरी. मिळून सगळ्यांना मिळेल नोकरी. गॉडफादर म्हणते विचारतेस की सांगतेस? विचारते मी. म्हणजे कोण कोण घेतात ते सांगायचं. मी दारू सोडा मी चहा पण पित नाही. ओके राजकुमार दादांनी सांगितलंय. बघू ज्याच्यात हिंमत आहे तो सांगेल की मी पितो म्हणून. जिसके बाजू में है दम वो बता सकता है आज कोकण की प्रीतिया के लाइव में कि मैं पिता हूँ. मग त्याला मी आर्मीतला खांबा हाणून देणार. हे भगवान क्या दिन आ गए भाई. सगळ्यांच्या कमेंट्स स्थिरवल्या. घाबरले सगळे. मी मोदीजींसोबत पितो पण कोणाला पटत नाही. हो का? गॉडफादर म्हणतात मला स्प्राईट. मला पण स्प्राईट आवडतो. मी पण पिते कोल्ड ड्रिंक. हो ये भाई क्या जुलूम है. येस. आता मला सांगा तुमच्यापैकी कोणाकोणाचं लग्न झालेलं आहे? आता मला सांगा तुमच्यापैकी कोणाकोणाचं लग्न झालेलं आहे? हा स्प्राईट मधून पिऊ का? ओके ओके पिणार. बघू कधीतरी ट्राय करायला पाहिजे. चल छोटी. चल छोटी. किसकी किसकी शादी हो गई है कमेंट करके बताओ. थांब आपलं काम आलो. सगळे पळाले रे पळाले. गॉडफादर म्हणतात मी अविवाहित आहे. ओके राजकुमार माझ्यामध्ये वाईट गुण एकच आहे की मी दुसऱ्यांवर कधी रागवत नाही. सेम माझे मिस्टर पण तसेच कोणावर रागवतच नाही. मी काय बोलली की म्हणणार चल सोडून दे, जाऊ दे, चल सोडून दे असं सांगतात. हॅलो मंडळी कमेंट करा. भाऊसाहेब दादा म्हणते नमस्कार ताई. भाऊसाहेब बोसकर चाकर नमस्कार भाऊसाहेब. कसे आहात तुम्ही? जनार्दन दादा आम्ही कुठेही एंट्री करू शकतो असे अविवाहित. ओके ओके ओके. मग आता मला सांगा गॉडफादर भोळा नवरा भेटलाय ताईला. प्रेमळ नवरा म्हणू शकता गॉडफादर. त्याला सुद्धा त्याच्यासाठी सुद्धा खूप नवस करावे लागतात तेव्हा भेटतो असा नवरा. समजलं का गॉडफादर? त्यासाठी पण खूप नवस करावे लागतात तेव्हा भेटतो असाच हा साधा भोळा नवरा माझा. हे भगवान कैसे दिन आ गए रे बाबा. खूप उपवास करावे लागतात. जन्माला आल्या उपवास करावे लागतात. नाही तू गंडवलंय त्यांना. असं गंडवलंय ना की काय सांगू तुम्हाला. मैंने उनको प्रेम के झांसे में लिया. राजकुमार माझं लग्न झालं आहे. मला 4 वर्षाची मुलगी आराध्या आणि 2 महिन्याची एक मुलगी अयोध्या. 2 मुली आहेत. वाव खूप छान नावं आहे दादा. आराध्या आणि अयोध्या. वा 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 वा.
खूप भारी दादा, खूप भारी. चल छोटी, चल छोटी. गॉडफादर दादांच्या लग्नाला जायाच, जायाच लग्नाला. गॉडफादर दादांच्या लग्नाला जायाच, जायाच लग्नाला. अजून कोण आहे का? अजून कोण नाहीच आहे वाटतं. बाकीचे काय लग्न पण झालेले आहेत आणि डिवोर्स वाले आहेत. बाकी काय सांगतच नाही. काय ते कुठं येतं जातात ना, कसं काय? खुशमध्ये येते. मंडळी कमेंट करा, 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 कमेंट करा. आज अक्षय दादा आले नाही. लग्न जमवायची संस्था चालू केली की काय? विचारता आहे बघू, विचारता आहे करायची लग्न संस्था चालू. पण पोरीला काय करतात माहितीये, उद्या लग्न तर आजच पळून जातात. भाऊसाहेब म्हणतात कोकणामध्ये कुठून ताई, कुठे ताई? मी कोकणातली हो दादा, सिंधुदुर्ग जिल्हा. तुला जपणार आहे, तुला जपणार आहे मी सारी जिंदगी माझी, तुला जपणार आहे. हिवाळे पावसाळे. कुठे गेली सगळी मंडळी? आता प्रश्न संपवले रे बाबा. असून असून माझे गाल दुखायला लागले रे बाबा. सध्या नको हे उन्हाळे, पाहिजे फक्त पावसाळे. राजकुमार, आई आपल्या मुलाला कडेवर घेते आणि बाबा आपल्या मुलाला खांद्यावर घेतो, याचं कारण काय? कारण वडील हा मुलाचं पूर्ण ओझं उचलू शकतो. ये तो पावसाळे, अब शुरू होंगे पावसाळे. ये वो पावसाळे, नको गरमी ही. इटिंग मिसळ, खांद्यावर जबाबदारी असते. मी सारी जिंदगी कोकणात राहणार आहे, मी सारी जिंदगी कोकणात राहणार आहे. नको मला नागालँड, नको मला जम्मू काश्मीर, नको मला नागालँड, नको मला जम्मू काश्मीर. मला फक्त माझं कोकण मला पाहिजे आहे. पावसात वेडे मन मोर नाचले. प्रेम बोलतोय, आई आपल्या मुलाला कडेवर घेते कारण तिच्यासाठी मूल अजूनही लहानच असतं आणि बाबा खांद्यावर घेतो कारण त्याला आपल्या मुलाला स्वतःपेक्षा उंच भरारी घ्यावी असं वाटत असतं. वा वा, खूप छान आन्सर आहे तुझं. हे गाणं बोला.
पावसात वेडे मन मोरने नाचले. नाही येते मला. पावसात वेडे मन, पावसात वेडे मन, मोर नाचले, मोर नाचले. म्हणताय की नाही? नाही मला येत नाही अभिजित दादा हे गाणं. उद्या ऐकून म्हणते. भिजून गेला वारा, भिजून आल्या दारा, प्रेमात मग तुला काय येतंय? मला काहीच येत नाही. मी अनपड गावरान सकू. काय आता बोलू? चंदू मामा म्हणा मग. हे कुठलं चंदू मामा? चांदो मामा, चांदो मामा, चांदो मामा भागेलास काय? लिंबोणीच्या झाडा मागे लपलास काय? लिंबोणीचे झाड करवंदी, मामाचा वाडा चिरेबंदी, चांदोबा भागेलास काय? चंदू मामा मला नाही आलो. दीदी मी आलो. काय प्रश्न आहे? प्रश्न संपले. चंदू मामा. नाही मला पाहिजेत प्रश्न. अरे संपले ना रे प्रश्न. उद्या नवीन गेम आणेन मी तुझ्यासाठी. कारण मला उद्याचा दिवस मी लाईव्ह घेणार आहे. नंतर मग कदाचित सोमवारी ट्रेनमध्ये एवढं जमणार नाही ना, एवढ्या मोठ्याने बोलायचं हळू. मग सगळी लोक माझ्या तोंडाकडे बघत राहतील. आई रडली तर घर शांत होतं, पण बाबा शांत झाले तर घर रडायला लागतं. का बरं असं होत असेल? हे शब्द सांगू शकत नाही यार. मी तर नाही सांगू शकत हे शब्दात उत्तर. राजकुमार, आई आपल्या मुलाला कडेवर घेते कारण तिला वाटते समोरचे मला जे दिसत आहे ते माझ्या बाळाला पण दिसले पाहिजे. आणि बापाला असं वाटतं की जे मी बघू शकत नाही ते माझ्या मुलाला दिसले पाहिजे, है ना? मनाचे प्रयत्न करा आणि विचारा. ओके. तुझी आई तुझी कशाने मारते तुला? चिन्मयसाठी प्रश्न. आई तुझी कशाने मारते? कारण बाबांचं घराचं छप्पर असतं, तेच जर नसेल तर काहीच होणार नाही. कारण इश्कॉलाला म्हणते आईचं, कारण आईचं रडणं भावना दाखवतं. मग बाबा शांत होतात तेव्हा त्यांच्या वेदना लपवत असतात आणि घराला माहिती असतं बाबा तुटले म्हणजे काहीतरी खूप मोठं बिघडलंय. येस. आई मला आंबे फेकून मारते. वा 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 वा. अमोल दादा तुमचं सांगा उत्तर. जनार्दन दादा. त्यासाठी मला बाप व्हावं लागेल. हो दादा नक्की बाप व्हा आणि आम्हाला बारशाला बोलवा. राजकुमार म्हणते आणि बाबा आपल्या मुलाला खांद्यावर घेतो कारण बाबाला असं वाटते जे मला दिसते ते माझ्या बाळाला दिसले पाहिजे आणि जे मला दिसत नाही ते पण माझ्या बाळाला दिसले पाहिजे. वा वा वा, खूप छान. विजय दादा नमस्कार, स्वागत आहे कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये. प्लीज मंडळी सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. आजची फनी लाईव्ह इमोशनल होत आहे. येस, फनीवरून आता खूप हसलो ना, आता रडायचं आठवणींमध्ये, या गोड आठवणींमध्ये. जनार्दन दादा हसतायत. अमोल दादा प्रश्न काय आहे? मी बाहेर गेलो होतो. प्रश्न संपले दादा, आता इमोशनल सीन चालू आहेत. खुशी
बरं ताई, उद्या नक्की तसले प्रश्न लाईव्हला घ्या, जेवायच्या वेळेत घेऊ नका प्लीज. ओके, उद्या पण का? कारण अरे माझा हा टायमिंगच हा माझा असतो ना, त्यानंतर मला नंतर नाही टाइम भेटत लाईव्हसाठी. मुलांचा अभ्यास वगैरे असतो ना, आता तर प्रोजेक्ट वगैरे आले आहेत. अभिजित दादा म्हणते आपण आंघोळ कशाने करतो? रॉकेलने. रॉकेलने. प्रेम बोलतोय जगात अशी एक गोष्ट आहे जी फुकट मिळते पण त्याची किंमत समजायला पूर्ण आयुष्य निघून जातं, ती कोणती? आईची माया. गॉडफादर म्हणते पुण्यातून जम्मूला कसं काय सांगा हो. पुण्यातून कोण आहे? मी पुण्यात नाहीये दादा, मी पुण्यातली नाहीये, कोकणातली आहे. जनार्दन दादा म्हणतात प्रेम. इश्कॉलर म्हणते बोल जनार्दन भाऊ, काय म्हणायचे आहे आपल्याला? ताई जर रॉकेलला कोणी काडी लावली तर काय होईल? काही नाही, जर रॉकेलला जर कोणी काडी लावली तर मस्तच फायर डान्स होईल. फायर डान्स. येस, फायर डान्स. लिंक टिका डिंक टिका डिंक टिका डिंक टिका डिंग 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 डिंग. आईचं प्रेम दिसून येतं पण बाबा आपले प्रेम कधीच दाखवत नाही. ज्यांना दादा डायरेक्ट ट्रेनने जावा. हा, आम्ही ट्रेननेच जातो दादा, ट्रेननेच जातो. सेकंड एसी मधून जातो आम्ही. तिकीट काढतो 2 महिने आधी आणि आरामात झोपून जातो. रॉकेलने आंघोळ करताना कोणी कांडी लावली तर फायर डान्स पण बघता येईल. माझं उत्तर प्रेम आहे. गॉडफादर मध्ये जम्मूला कसं जायचं हे सांग ताई, मराठी कच्चं आहे. ओके, जम्मूला कसं, जम्मूवरून ना कुठली तरी एक ट्रेन आहे, सॉरी पुण्यावरून आहे, झेलम एक्सप्रेस आहे. झेलम एक्सप्रेस ती डायरेक्ट जम्मूला येते. अमोल दादा म्हणते मुलाला उत्तर बरोबर सांग, नाहीतर आज आम्हाला चुकीची उत्तरं द्यायला लावली तशी त्यांना सांगू नको. अमोल दादा ते असली उत्तर करत होते. आणि ही मी प्रश्न दिले ते काही असं पराक्रम करून बघू नका. ओके मंडळी. कारण वेळ फुकट मिळतो पण तो निघून गेल्यावर त्याची खरी किंमत कळते. येस, चिन्मय बोलते फायर डान्स करत करत स्वर्गात पोहोचणार. तिकडे यमराज विचारणार काय रे झाला का डान्स करून तुझा? अभिजित दादा म्हणते जम्मूला जाताना 2 महिन्याचं जेवण बनवायचं आणि पायी निघायचं. 2 महिन्याचं जेवण राहील का दादा? अभिजित दादा 2 महिन्याचं जेवण राहील का? नमस्कार तायडे म्हणतात कोकणचे दादा नारायण राणे. नमस्कार नमस्कार दादा, स्वागत आहे कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये. प्लीज चॅनलला नवीन असाल तर सगळ्यांनी जॉईन करून घ्या. आपलं रोज 1:15 वाजता लाईव्ह असतं आणि लाईक करा चॅनलला. अमोल दादा म्हणते ये जेवण करायला. हो अमोल दादा, काय स्पेशल आहे? अभिजित दादा म्हणतात हो. जनार्दन दादा म्हणते यमराज एक डान्स राहिलं आहे म्हणायचं. यमराज जी हमारा एक डांस बाकी है, आप देखोगे क्या? लाल लाल कलरची बांगडी, बांगडीचा कलर लाल, नाच माझ्या सोबत नाच, चाल माझ्या सोबत चाल. हा असेल डान्स. मग यमराज पण नाचायला लागतील. लाडू शेवचिवडा बनवायचा आणि हेच खायचं काय 2 महिने? मरायला होईल की. चिन्मयमध्ये यमराज पण आपल्याला डान्स मध्ये सामील होणार. त्यांना जर चांगलं वाटलं तरच ते परत जन्म देतील. नाही ते बोलणार तू डान्स मस्त करतो, तू इथंच थांब. कोकणचे दादा नारायण राणे म्हणतात कॅम्प चालू कर तायडे. दादा आता कॅमेरा चालू नाही होणार, डायरेक्ट उद्या 1:15 वाजता चालू होणार माझा कॅमेरा. राजकुमार दादा म्हणते मच्छी फ्राय. काय मच्छी फ्राय? लाल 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 लाल. प्लीज लाईक करा चॅनलला पटकन आणि कमेंट करा सीसीवर रेस्टॉरंटनी. प्रेम बोलतोय आज प्रश्न इतके फनी होते, त्याहून उत्तर फनी आणि त्याहून जास्तीत जास्त फनी म्हणजे आपण हे सगळं वाचून मोठ्याने हसत होतो. मला सांगा तुमच्यापैकी कोण कोण हसलं आजच्या लाईव्ह मध्ये? प्रश्न वाचून ऐकून कोण कोण हसलं हे मला फक्त सांगा. तसं नाही हो, जर
नाही हो, जर अप्सरा नाचत असेल तर थांबच म्हणणार. आमच्यासारख्या माणसांना थोडीच थांब म्हणणार आहे. हो हो, हे पण आहे. अप्सरांपुढे मग आपण काय फिकेच पडणार आहोत. काही जण तर टॉयलेटमध्येच अडकून राहिले. टॉयलेटमधून बाहेर या मंडळी. एक गोष्ट सांगा ना, अभिजित दादा म्हणता एक गोष्ट सांगा ना. कुठली सांगायची गोष्ट? कॅमेरा ऑफ करण्याचं काय कारण म्हणजे माझी मान दुखायला लागली आणि तोंड दुखायला लागलं म्हणून मी झोपून बोलते. भूताची गोष्ट सांगू का? अमोल दादा म्हणते ओके. चिन्मय म्हणतायत काही जण डॉक्टर श्रद्धा दीदीकडे ट्रीटमेंट घेत आहेत. ओके. मला तुमच्यापैकी कोणीच सांगितलं नाही की आजच्या लाईव्ह मध्ये तुम्ही किती जण हसलात. तिकडे जिथं आहात तिथं बघून तुम्ही किती जण हसलात हे मला फक्त कमेंट करून सांगा सगळ्यांनी. अमोल दादा, चिन्मय, अभिजित दादा, प्रेम, जनार्दन दादा, राजकुमार दादा, तुमच्यापैकी कोण कोण खरोखर हसलं हे मला फक्त कमेंट करून सांगा. मी तर खूप हसली बाबा सगळ्यांची उत्तरं ऐकून ऐकून. चिन्मय मध्ये ताई माझं पोट दुखलं हसून हसून. मी नाचलो. हो का? माझं तर गालच दुखायला लागले म्हणून तर मी कॅमेरा ऑफ केला आणि आडवी झाली बघ. मी नाही हसलो. अभिजित दादा म्हणतात मी नाही हसलो. ओके, खरं आन्सर दिलं अभिजित दादानी आता. ठीक आहे. अजून सांगा. प्रेम बोलते एक स्टोरी सांगतो. मला हसायलाच येत नाही दादा. हसायला पाहिजे आयुष्यात. चिन्मय आणि ताई हसताना गाल पण खूप अरे तेच यार चिन्मय, माझं पण तेच झालं की गाल दुखायला लागले ना रे, म्हणून मी कॅमेरा आता ऑफ केला. म्हटलं आता मी असंच बोलते, खूप दुखायला लागले. प्रेम बोलते रात्रीचे 2 वाजले होते. रोहन मोबाईलवर रील्स पाहत पडला होता. अचानक त्याच्या फोनवर अननोन नंबरवरून मेसेज आला. दादा मला आता कसं तरी होत आहे. जनार्दन दादा काय होतंय तुम्हाला? जनार्दन दादा काय होतंय तुम्हाला? इश्कोला लो म्हणते झोपलास का? अभिजित दादा म्हणते मला हसवा आणि 1000 रुपये मिळवा. नको मला 1000. काय माहिती तिकडे कॅमेऱ्याच्या मागे तुम्ही हसताय की रडताय हे मला कुठे समजणार आहे. रोहनने मेसेज म्हणजे रिप्लाय दिला नाही. कोण? समोरून लगेच उत्तर आलं मागे बघ. चिन्मय म्हणते ताई तुम्ही हसताना गालावर खळी पडते का? नाही माहिती मला, मी कधी बघितलीच नाही माझ्या गालावर खळी पडते का. अमोल दादा म्हणतायत मी ड्रायव्हिंग करत होतो आणि शेठची मुलगी गाडीत होती गाडी, सो मोठ्याने हसलो नाही पण मनातून थोडं हसलो. ओके अमोल दादा. ओ माय गॉड. प्रेम बोलतोय रोहनचं हृदय जोरात धडधडायला लागलं. हळूच मागे वळून पाहिलं तर कोणीच नव्हतं. ओके ओके. राजकुमार दादा हसल्याने होत आहे रे, कधी कधी हसलेच पाहिजे. येस राजकुमार दादा, यार हसायला पाहिजे यार. माणसं आयुष्यात हसणं हा पण एक म्हणतात ना एक मेडिटेशन आहे. हसणं म्हणजे तुम्ही हसलात ना तर खूप आनंदात राहाल बघा. प्रेम बोलतोय तो परत फोनकडे बघतो तर दुसरा मेसेज. अरे मागे नाही रे, मोबाईलच्या फ्रंट कॅमेऱ्यामध्ये बघ. अभिजित म्हणते गावी गेल्यावर लाईव्ह बंद असणार का? नाही, चालू असणार पण हे प्रवासाचे गुरुवारपासून लाईव्ह सुरू होईल म्हणजे 28 तारीखपासून. ट्रेनमध्ये मी बघते जमलं तर. नेटवर्क नसतं ना मध्ये मध्ये तरी पण बघेन मी 2 दिवस ट्रेनमध्ये परवापासून. ऐश्वर्याला म्हणते पण रोहन तो जोरात ओरडला. काय आहे? तो जोरात ओरडला, फोन खाली पडला आणि लाईट अचानक गेली. पण रोहन हृदय तुटलं असेल मग.
हृदय तुटलं असेल मग. हृदय तुटलं असेल, आजपर्यंत ऑनलाईन आलेला नाही. काय मला कळलंच नाही. मी हसलो पण कमी हसलो, त्याचे कारण मी जास्त हसलो असतो तर माझी बायको मला पागल झाली की काय बोलली असती. बापरे. हो ना. म्हणणारच ते काय ह्यांचं झालं काय, हसताय कशाला म्हणणारच ती. बरे आहात ना. प्रेम बोलते, रोहनच्या मित्रांनी सुरुवातीला मजाक समजून घेतलं पण 3 दिवस झाले तरी त्याचा फोन फक्त ऑनलाईन दिसत होता. अभिजित दादा म्हणते गावी गेल्यावर चालू करा. हो हो नक्कीच अभिजित दादा. कॉल केला की एकच आवाज यायचा, मागे बघ. ओके. इश्कवलेलं म्हणते, घाबरून त्याचे 2 मित्र रात्री त्याच्या घरी गेले. घराचं दार उघडं होतं, आत पूर्ण शांतता, फक्त पंखा आपोआप फिरत होता. बेडवर रोहनचा फोन ठेवलेला, स्क्रीन कॅमेरा ॲप चालू. प्रेम बोलतोय, त्यांनी फोन हातात घेतला आणि फ्रंट कॅमेऱ्यामध्ये पाहिलं. इश्कवलं, त्यांच्या मागे रोहन उभा होता, डोळे पूर्ण काळे, चेहऱ्यावर विचित्र हसू. ट्रेनमध्ये रिक्षा घेऊ नका. ट्रेनमध्ये रिक्षा घेऊ नका म्हणजे? दोघे घाबरून मागे वळत पण खोलीत कोणीच नव्हतं. तेवढ्यात फोनवर नवीन मेसेज आला. आता तुमच्या मागे कोण उभं आहे? अरे चिन्मय, तो हॉरर स्टोरी सांगतोय. दोघांचे हात थरथर कापत होते. त्यांनी हळूच पुन्हा फ्रंट कॅमेरा पाहिला. दादा हसतायत. अमोल दादा, तू हिंदी बिग बॉसचे रिव्ह्यू कर ह्या वेळेस. हा ओके, करते करते. अचानक फोनमधून आवाज आला, एकटा नाहीये आता तो. ताई तुम्ही माझा डीपी बघितला आहे का? नाही रे, मी नाही कधी बघितला. खुशी. प्रेम बोलतोय, खोलीचं दार आपोआप बंद झालं. धडकन, लाईट पुन्हा गेली, पूर्ण अंधार. त्यातच एका मित्राला कोणीतरी कानाजवळ कुजबुजलं, फोन खाली ठेव नाही तर पुढचा तुझा नंबर. घाबरून त्याने फोन बेडवर फेकला पण स्क्रीन कॅमेरा अजून चालू होता. चिन्मय बोलते, बघा आणि माझ्या गालावर खळी दिसते का बघा. ओके ओके, बघते चिन्मय. जनार्दन दादा म्हणतात, दोघांचे हात थरथर कापणं साहजिक होतं. दोघांचे हात थरथर कापणं साहजिक होतं. येस. प्रेम बोलतोय, त्या स्क्रीनमध्ये आता 3 जण दिसत होते. अमोल दादा म्हणतात, माझा फ्रेंड आहे मुंबईचा, तो मराठी बिग बीचे रिव्ह्यू करायचा, क्रिकेटचे पण करतो. ओके ओके. करायला पाहिजे, बघायला पाहिजे. रोहन, ती बाई आणि प्रेम बोलते, कॅमेरा उभा असलेला तिसरा माणूस ज्याचा चेहरा हळूहळू त्याच मित्रासारखा होता. मध्ये दोघेही जोरात दाराकडे पळाले पण दार उघडे ना. चिन्मयमध्ये, ताई मी बघितलं आहे, तुम्हाला हसताना तुमच्या गालावर खळी येते. हो का? माझ्या मिस्टरांच्या गालावर खळी येते. मध्ये अचानक फोनवर शेवटचा मेसेज आला.
म्हणजे जराशी आहे, म्हणजे एका साईडला जराशी आहे, जास्त नाहीये, जराशी. ज्याने ही स्टोरी शेवटपर्यंत वाचली त्याच्या मागे आम्ही आधीपासूनच उभे खुशी आहोत. आमची ओळख त्याच्या रिव्ह्यूवर चॅट करूनच झाली होती. ओके ओके. तेवढ्यात लाईट आली आणि आरशात त्यांना स्वतःसोबत अजून एक सावली दिसली. दुसऱ्या दिवशीच पोलिसांना खोली रिकामी मिळाली, फक्त बेडवर एक फोन पडलेला होता. मग आम्ही ग्रेट आहे. स्क्रीनवर नवीन मेसेज चमकत होता. नेक्स्ट स्टोरी कोण ऐकणार? मला असं वाटतं की ज्याच्या गालावर खळी असते ते हसताना गाल दुखतो असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं? काय माहिती, माझे पण गाल दुखत होते, जाम दुखले हसून हसून. चिन्मय म्हणते ओके, या जेवायला. आदित्य दादा नमस्कार, कसं आहेस आदित्य दादा? स्वागत आहे कोकणची प्रीती लाईव्ह मध्ये. इश्कॉलर म्हणते गालावर खळी डोळ्यात धुंदी. जनार्दन दादा म्हणते कुठं जायचंय, ऍड्रेस सांगा. चिन्मय बोलते प्रेम दादा तुम्ही छान गोष्टी सांगत आहात पण कुणीच ऐकत नाही आहे. मला कळली गोष्ट, मी वाचली ना त्यामुळे मला कळली. चला मंडळी, आता लाईव्ह संपवते. उद्या भेटूया पण उद्या याच टायमिंगला 1:15 वाजता. चिन्मय बोलते बाय ताई. बाय चिन्मय, बाय जनार्दन दादा. नको ना संपवते दादा. प्रीतिया तू कीर्तन सांग. हा ते पण स्टार्ट करणार आता बघा 1:15 वाजता. उद्या माझं लाईव्ह असणार आहे 1:15 वाजताच. त्यामुळे उद्या नक्की या सर्वांनी. पुढचे 2-3 दिवस 4-5 दिवस लाईव्ह असेल का ते मी सांगू शकत नाही, त्यामुळे उद्या नक्की या सर्वांनी. एक स्टोरी आहे उद्या. ओके, उद्या ऐकूया. गुड नाईट, गुड नाईट. बाय चिन्मय, बाय प्रेम. थोडक्यात प्रोमो देतो पटकन. ओके दे. प्लीज लाईक करा पटकन. ज्यांनी लाईक नाही केले त्यांनी प्लीज लाईक करा. जनार्दन दादा म्हणते उद्या मी फिरायला जाणार आहे. कुठे? सहलीला जायाचं सहलीला. बाय बाय दादा म्हणताय अमोल दादा. उद्या रात्री 3 वाजता एक बंद हॉस्पिटलमध्ये लोकांच्या वॉर्डमधून बेल वाजायला लागते. बापरे बापरे. नक्की उद्या या ही गोष्ट ऐकायला. माझ्या पोटात चिमण्या आरडतायत. चिमण्या, समजलं का? माझ्या पोटात चिमण्या आरडतायत भूक लागली म्हणून. बाय जनार्दन दादा, बाय प्रेम, बाय चिन्मय, बाय अमोल दादा. यार लाईट गेली, आता झोप पण येणार नाही. बाय बाय, टेक केअर.